प्रेज द लॉर्ड, हालेलुया. खरोखर प्रभू आरोग्यदाता आहे आणि आरोग्याच्या अद्भुत साक्ष आपण ऐकत आहोत. असं की सिस्टर सांगतात की गेल्या मंगळवारी जे आहे त्यांना अचानक ब्रीदिंगचा प्रॉब्लेम व्हायला लागला. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. त्या घरामध्ये एकट्या होत्या, परंतु ते सांगतात की मला पास्टरांचं वचन ऐकायला येत होतं. पास्टर जे आपल्याला शिकवतात की देवाचं वचन सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताला बसलेल्या फटक्यांनी आपल्याला आरोग्य मिळालं आहे. आणि ते सांगतात की त्यांचे शब्द माझ्या कानावर ऐकू येत होते आणि मी ते शब्द जे आहे घोषित करत होते की प्रभू येशूला बसलेल्या फटक्यांनी मला आरोग्य मिळालं आहे, मी बरी झाली आहे, मला बरं वाटत आहे. आणि मी अशी घोषणा सतत करत होते. त्या सांगतात की मी माझं घर जे आहे सेल हाऊससाठी उघडलं आहे. आपल्या मंडळीचे जे सेल लीडर आहे त्यांच्या घरी जाऊन मीटिंग घेतात, वचन सांगतात, प्रार्थना करतात. त्या सांगतात की प्रत्येक शुक्रवारी माझ्या घरी प्रार्थना असते, परंतु त्या दिवशी अचानक ते सेल लीडर शुक्रवारच्या ऐवजी मंगळवारीच आले, ज्या दिवशी मला त्रास होत होता. आणि त्या सांगतात की सिस्टर ज्या आल्या त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, मला त्यांनी देवाच्या वचनामध्ये प्रोत्साहित केलं. आणि बहीण सांगते की ज्या क्षणी त्या प्रार्थना करत होत्या त्या क्षणी मला असं वाटत होतं की माझ्या शरीरातून काहीतरी निघून जात आहे. आणि त्या म्हणतात की खरोखर त्या दिवशी प्रभूने आपल्या मंडळीचे जे सेल लीडर आहे त्यांना घरी पाठवलं आणि मला त्यांच्या प्रार्थनेने परमेश्वराने आरोग्य दिलं. त्या म्हणतात की मी सर्वांना जे आहे प्रोत्साहन देते की तुम्ही देखील आपलं घर जे आहे सेल हाऊससाठी ओपन करा. तुम्ही आपल्या सेल लीडरला घरी बोलवा, कारण आपल्या मंडळीचे सेल लीडर जे आहे आशीर्वादित आहे. विशेष पास्टरांद्वारे त्यांना प्रार्थना करण्यात आली आहे आणि असे सेल लीडर जे आहे सेल हाऊसला जातात आहे. आणि खरोखर हे एक आशीर्वादाची गोष्ट आहे. आणि बहीण सांगते की खरोखर आपली मंडळी आशीर्वादित आहे, आपले पास्टर आशीर्वादित आहे. त्यांच्या वचनाद्वारे मला आरोग्य मिळालं आहे. मी माझं घर सेल हाऊसला ओपन केलं, त्याद्वारे देखील परमेश्वराने माझी सुटका केली आहे, मला आरोग्याने भरलं आहे. तर का नाही प्रियांनो, आपण टाळ्या वाजून परमेश्वराला धन्यवाद Praise देऊया. the Lord.